तुम्ही कधी विचार केला आहे का? रेल्वेच्या रुळाखाली माती, सिमेंट किंवा वाळू न टाकता फक्त धारदार दगडच का टाकले जातात? हे दगड फक्त सजावटीसाठी नसतात, तर त्यामागे रेल्वे अभियांत्रिकीचे मोठे विज्ञान दडलेले आहे. या दगडांना काय म्हणतात? रेल्वे ट्रॅक खाली टाकल्या जाणाऱ्या दगडांना ट्रॅक बॅलस्ट म्हणतात. साधे दगड नसून ग्रॅनाइट, बेसॉल्ट यासारख्या कठीण आणि धारदार दगडांचे तुकडे असतात. लाखो किलो वजन पेलण्यासाठी एका प्रवासी गाडीचे वजन हजारो टनापर्यंत जाऊ शकते. हे संपूर्ण वजन जर थेट मातीवर आले तर माती खाली बसेल आणि रूळ वाकडे होऊ शकतात. बॅलस्ट हे वजन मोठ्या भागावर समान पसरवतो, त्यामुळे रूळ स्थिर राहतात. रूळ हलू नयेत म्हणून रेल्वे वेगाने धावताना रुळावर प्रचंड दाब आणि कंपन निर्माण होतात. धारदार दगड एकमेकात घट्ट अडकतात, इंटरलॉक होतात. यामुळे रूळ पुढे किंवा बाजूला सरकत नाही. तिसरा आहे पावसाचे पाणी लगेच खाली जावे म्हणून. जर ट्रॅक खाली पाणी साचले तर माती मऊ पडते. यामुळे ट्रॅक खाली बसू शकतो. दगडांमध्ये फटी असल्यामुळे पाणी पटकन खाली निघून जाते. म्हणूनच मुसळधार पावसानंतर ही ट्रॅक मजबूत राहतो. चौथा, कंपन कमी करण्यासाठी. ट्रेन धावताना निर्माण होणारे धक्के आणि कंपन हे दगड शोषून घेतात. यामुळे रूळ, स्लीपर आणि खालील जमीन सुरक्षित राहते आणि ट्रॅकचे आयुष्य वाढते. पाचवा आहे गवत आणि झाडे उगवू नयेत म्हणून. जर ट्रॅकमध्ये गवत किंवा झाडांची मुळे वाढली तर रुळाची रचना बिघडू शकते. दगडामुळे वनस्पतीची वाढ कमी होते आणि ट्रॅक सुरक्षित राहतो. सहावा, धारदार दगडच का वापरतात? गोल दगड वापरले तर ते एकमेकांवर घसरतील. ट्रेन गेल्यावर ते जागेवरून हलतील. धारदार दगड मात्र एकमेकांना घट्ट पकडून ठेवतात. म्हणूनच गोल दगड किंवा गोटे कधीच वापरले जात नाहीत. सातवा, मग बुलेट ट्रेन मध्ये दगड का दिसत नाहीत? जपान आणि भारताच्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पात अनेक ठिकाणी बॅलेस्टलेस स्लॅब ट्रॅक वापरला जातो. या ट्रॅकमध्ये दगडाऐवजी मजबूत कॉन्क्रीटचा स्लॅब असतो. उच्च वेगामुळे दगड उडण्याचा धोका टाळण्यासाठी आणि कमी देखभालीसाठी ही रचना वापरली जाते. रोचक तथ्य, रेल्वे ट्रॅकवरील दगडांना ट्रॅक बॅलेस्ट म्हणतात. हे दगड साधारणपणे ग्रॅनाइट किंवा बेसॉल्ट सारख्या कठीण खडकांपासून तयार केले जातात. कालांतराने हे दगड बसू लागतात. त्यामुळे विशेष टॅम्पिंग मशीन वापरून ट्रॅक पुन्हा समतोल केला जातो. निष्कर्ष, रेल्वे ट्रॅक खाली टाकलेले दगड केवळ दिसण्यासाठी नसतात, ते रुळावर आधार देतात, वजन पसरवतात, पावसाचे पाणी बाहेर काढतात, कंपन कमी करतात, गवत वाढू देत नाहीत आणि रेल्वेचा प्रवास सुरक्षित बनवतात. यामुळेच जगभरातील बहुतांश पारंपरिक रेल्वे मार्गांवर ट्रॅक बॅलेस्ट वापरला जातो. तर तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.